नमस्कार, मी मनीष सावंत, तुमचा होस्ट, तुमचा दोस्त आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज 17 फेब्रुवारी आहे. आज आपण जाणार आहोत मालवणमधील मसुरे गावात अंगणेवाडी येथे. अंगणेवाडी हा शब्द ऐकल्यावर तुम्हाला समजलं असेल आपण कुठे जात आहोत. श्री भराडी देवीच्या दर्शनाला आपण जाणार आहोत. सगळ्यात मोठी जी आहे ती जत्रा कोकणातील, आपल्या सिंधुदुर्गातील आणि दक्षिण कोकणातील तिथे भरते. दक्षिण कोकणातील काशी असं तिला म्हटलं जातं. तर मी, माझ्यासोबत अक्षय कांबळी आहे, विकास तरफे आहे, करण शेटकर आहे, चंदन नाईक, असे 5 जण आम्ही आता दोडामार्ग तालुक्यातून सुटणार आहोत मालवण तालुक्याला जायला. 95 किलोमीटरचा प्रवास आहे. किती वेळ लागणार ते तुम्हाला समजेलच. आता एक 7 वाजायला आले आहेत. 7 वाजता आपण आता सुटलो आहे. चला मग भेटूया. तिकडे जाऊन आपण पूर्ण मंदिर दाखवणार आहोत. जे भाविक तिकडे येऊ शकत नाही, भराडी देवीचं पूर्ण दर्शन तुम्हाला करून देणार आहोत आमच्या चॅनल थ्रू. ओमकार कांबळे याला खूप यायचं होतं पण घरात सध्या प्रॅक्टिकल नमस्कार. आणि एक बघा आपलं हे चिली चिली नाही, याच्यात कापा आहेत खरी, एकदम स्टँडर्ड मेंटेन करायला म्हणून चिली म्हणून सांगतो. चिली आणि पाव. पाटल्याने जर त्रास झाला असेल तर डिक्की मध्ये फिट व्हावे. नाही नाही, आम्ही कम्फर्टेबल आहोत. हे नो सीट वाढल्या आता ते आले ना. तर पोचलोय आम्ही अंगणेवाडीत आणि 1.5 किलोमीटर अगोदर आम्ही गाडी पार्क करून ठेवली. अक्षय, किती किलोमीटर आहे? 1.5 किलोमीटर. 1.5. तर गेल्या काही वर्षात जे आहे ते लाखोच्या संख्येने भाविक इकडे येतात. म्हणजे 10 लाख, 15 लाख, 20 लाख. आज पण तसाच काहीतरी माहोल आहे. खूप भाविक इथे आलेले आहे. गर्दी खूप आहे. विद्युत रोषणाई पाहतो आहोत. विद्युत रोषणाई अखंडित राहण्यासाठी जी अविरत अशी मेहनत घेतली आहे. 1973 ती आकर्षक सजावट आमचे ग्रामस्थ अजित आंगणे यांनी आता 10-15 मिनिटं आम्ही चलतो पण मंदिर अजून दिसतच नाही. म्हणजे तुम्ही विचार करा की किती अजून लांब मंदिर आहे. बरोबर आम्हाला 1.5 तास लागला ना रे. 1.5 तासात आम्ही दोडामार्ग टू 95 किलोमीटर अंगणेवाडीत आता आलो आहोत. जरा फ्रेश होण्यासाठी लिंबू सरबत पितो इकडे आणि मंदिराकडे जाणार आहोत. जबरदस्त गर्दी आहे, खूप जबरदस्त गर्दी आहे. अजून मंदिर दिसलेलं नाही आहे. मंदिर दिसल्यानंतर तुम्हाला दाखवणार. क्या बात आहे. अरे बाबा किती लांब आहे अजून.
एक गाडीची चावी हरवली. तर आपण मंदिराकडे पोचलेलो आहोत, पण आतमध्ये सध्या एंट्री सध्या बंद आहे. त्यांची काहीतरी आतमध्ये कार्यक्रम चालू आहे. म्हणजे काय रे ते प्रसाद वगैरे त्यांचं लावतात, ते कार्यक्रम चालू आहे सध्या. त्यामुळे बाहेरच्या पब्लिकला सध्या एंट्री बंद आहे. एक अर्धा एक तासात परत एंट्री चालू करतील, पण वाटत नाही की आतमध्ये जायला भेटेल. अशी गर्दी बघून आणखी पासेस असतात अवेलेबल आणि इतर पब्लिक पण असते, ती खूप जास्त मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे आम्हाला जायला थोडा प्रॉब्लेम होईल. तरी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला दर्शन दाखवू. मित्रांनो, आता आपण आहोत अंगणेवाडीमध्ये. भराडी देवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच आपण आहोत. पण सध्या जे ग्रीन लावलेलं तुम्ही बघताय, दर्शन सध्या बंद केलेलं आहे. काहीतरी त्यांची पूजा किंवा काहीतरी त्यांचं अजून चालू आहे तिकडे आतमध्ये. थोड्या वेळाने जे आहे ते ओपन करणार आहेत आणि परत जे आहेत ते रांगा आतमध्ये सोडणार आहेत. बघूया कधी ओपन करतात ते. मंदिराच्या ज्या आता तुम्ही बायका पाहिल्या आहेत ते पूर्ण मंदिराच्या परिक्रमा करतायत. त्यामुळे जी दर्शन जे आहे ते थोड्या वेळासाठी बंद ठेवलं. इकडून पूर्ण ते वर काहीतरी ओठी किंवा काहीतरी पूजेचं सामान घेऊन पूर्ण फिरतायत मंदिराला. त्यामुळे भाविकांसाठी सध्या थोडा वेळ थांबावा लागेल दर्शनासाठी. हा पडदा जो आहे तो नंतर काढणार. टाक रे, तू टाक रे. टाक ना. हॅलो, जिनको भी जाना है, देखना है, देखने की इच्छा तमन्ना है, आगे आ जाओ, आगे बढ़कर बराच वेळेला वाट बघत थांबलेले पोलीस नियंत्रण कक्षाजवळ. गर्दी गर्दी गर्दी. एकदा बाहेर जावं येतं.
मित्रांनो रात्रीचे 1:30 वाजले. आता आपण चाललो घरी. अंगणेवाडीची जत्रेला खूप मजा आली, खूप गर्दी आणि लाखोच्या संख्येने भाविक आलेले. भराडी देवीची ही जत्रा आपण बघितली. आय होप जास्तीत जास्त मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. जत्रा दक्षिण कोकणातील काशी म्हटलं जातं या जत्रेला. भराडी देवीची ही जत्रा. जे भाविक आले नाही, येऊ शकले नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. आय होप तुम्ही एन्जॉय केला असाल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. आता आपण मुंबई गोवा हायवेवर थोडं वेळ थांबलो आहोत. थोड्या वेळात जाणार. आजच्या व्हिडिओत एवढंच. मी मनीष सावंत तुमचा निरोप घेतो. खुश राहा, हसत राहा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नुसते आग करतात. मुंबई विकास तर्फे आमचं दाखव त्याला. विकास तर्फे माझा शाळेतला मित्र अक्षय कांबळे, करण शेटकर आणि अजून एक मित्र येणार आहे चंदन नाईक म्हणून. तर आम्ही